गोष्ट आहे की जेव्हा युतीची घोषणा अमित शहा राष्ट्रीय अध्यक्ष भाजपा आणि शिवसेनेचे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे त्यांनी जेव्हा युती झाल्याची घोषणा केली तेव्हा आपण काळजीपूर्वक जर त्यांचं भाष्य ऐकलं असेल तर त्या दोघांनीही स्पष्ट केलं, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की जागा वाटप समसमान. लोकसभेचंही तसंच झालं. किंबहुना लोकसभेला भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला एक जागा जास्त, त्याच्यामुळे जागा वाटतात तशी काहीच अडचण आणि बहुतेक ते होत सुद्धा आले. उमेदवार सातत्याच्या दृष्टीने ती पण होणार या दौऱ्यात सगळे सातत्याकडे पूर्ण झाले. यावेळेला कोणीही गाफील नाही. यावेळेला विधानसभेची तयारी आम्ही आधी सुरू केली, लोकसभेचीही आधी सुरू केली. युती झाली त्याचं स्वागत आम्ही केलं, पण जेव्हा युती नव्हती तेव्हा आम्ही 288 जागा लढण्याची तयारी आमच्याकडून पूर्ण झाली. पण महाराष्ट्रातलं आणि देशातलं तंत्र वातावरण पाहता समविचारी पक्षाने एकत्र यावं, NDA मजबूत व्हावी आणि शिवसेना भाजपा हिंदुत्ववादी पक्ष आहे त्यांच्यामध्ये कुठल्याही मतांचे विभाजन होऊ नये ह्या एका राष्ट्रीय हेतूनं ही युती झाली आणि दोन्ही नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं चांगल्या प्रकारे मनोमिलन झाले. साहेब, जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला, महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधात उभी राहिली, लोकसभेला एकमेकाला मदत केली आणि पुन्हा आता विधानसभेला एकमेकाच्या समोर असतील अशी परिस्थिती निर्माण झाली. विधानसभेत कसं असं म्हणता आपण, एकदा युती झाली म्हटल्यावरती दादांचं तिकीट दादांनी घोषित केलेलं की आम्ही उभे राहणार आहोत. जिल्हा जो आहे हा एका शहरापुरता नाही, आम्ही जिल्ह्याचा विचार करतो. एका विधानसभा मतदारसंघावरती मी आता बोलणार. शेवटी जागा वाटत अंतिम टप्प्यात आलेला असताना ठीक आहे, जळगाव आम्ही लढलो, जळगावला आमचा आमदार होता. अनेकदा असं असतं की एखादा मतदारसंघामध्ये कोणी जिंकलं म्हणजे तो मतदारसंघ त्याचाच असतो असं नाही, वर्षानुवर्ष त्या मतदारसंघावरती आमचा अधिकार आहे. एखाद्या लाटेमध्ये काही जागा जिंकल्या जातात पण चर्चेतून हे प्रश्न सुटत असतात. प्रश्न असा आहे की आम्ही सातत्यानं दादांना सांगितलेला युती झाली म्हणून सोडून द्या, पण युती नसताना आम्ही त्याला म्हणतो की आपण जळगावमध्ये ही निवडणूक लढायला लागतो. आता ह्याच्यातून मार्ग निघतील अनेक जागा अशा दोन्ही बाजूने चर्चेतून हे मार्ग निघणारे मार्ग. एकदा युती झाली म्हटल्यावर त्याचे फायदे असतात तोटे असतात, आम्हाला जास्त फायदे दिसतात. साहेब काय विषय 121 जागा भाजपच्या आहेत, 63 जागा तुमच्या आहेत, तुम्ही म्हणता युती झालेली आहे, नेमकं काय घडेल युतीचं आणि काय ठरलेलं काहीतरी सांग. जसं युती झाली तेव्हा दोन प्रमुख नेते एकत्र आले आणि त्यांनी काही घोषणा केल्या, तसं जागा वाटप नक्की कसं झालंय हे सुद्धा दोन नेते एकत्र येतील आमचे आणि त्याबाबत तुम्हाला संपूर्ण आराखडा. असं आहे की उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं जागा वाटपच नाही तर सत्ता वाटप सुद्धा समसमान होईल. त्याचा अर्थ ज्याला समजतो तो राजकीय भाष्यकार, राजकीय पत्रकार आणि राजकीय कार्यकर्ता. आदित्य ठाकरे यांना लॉन्चिंग करण्याची गरज नाही, कोणत्याही ठाकऱ्यांना महाराष्ट्रात आणि देशात लॉन्चिंगची गरज नाही. आम्ही असं सांगितलं होतं की महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपदासाठी किंवा राज्याचं नेतृत्व करण्यासाठी एका नव्या उमद्या चेहऱ्याची गरज आहे आणि ते नेतृत्व शिवसेनेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे यांचं असं माझं स्टेटमेंट. त्यांचा जो जनआशीर्वाद दौरा आहे, यात्रा आहे महाराष्ट्रात संपूर्ण जाती, त्याची सुरुवात उद्या जळगावातून. त्यांनी महाराष्ट्रातल्या दौऱ्याची सुरुवात हा निर्णय त्यांचा त्या की मला जळगावातून करायचे, उत्तर महाराष्ट्रातून करायचे आणि इथून सुरुवात करून त्यांचा साधारण 21 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव आहे, धुळे आहे, नंतर नाशिक आहे. त्यांचा संपूर्ण जो कार्यक्रम आहे तो नंतर आपल्याला छापील स्वरूपात दिला. संपूर्ण महाराष्ट्र हा शिवसेनामय करावा, भगवा करावा यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतो. तो
म्हणजे शिवसेनेचा हा जो आमचा एक नवीन एक लोकप्रिय चेहरा आहे तरुणांचा, त्याच्या माध्यमातून हा एक पक्षाचा काय आणि त्यासाठी सुरुवातच जोरदार व्हावी आणि महाराष्ट्राला संदेश जावा यासाठी त्यांनी उत्तर महाराष्ट्राची निवड झाली. उद्या सकाळी त्यांचं इथे आगमन होईल विमानतळावर आणि तिथून ते प्रवासाला निघतील, यात्रेला निघतील, लोकांना भेटतील, आशीर्वाद देतील, ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम ठरले त्यानुसार होतील. हा कार्यक्रम पूर्णपणे शिवसेना संघटना आणि राष्ट्रीय पक्ष त्याचा विस्ताराचा आहे. जिथे शिवसेनेचे आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, तिथे आम्ही जाणारच आहोत. जिथे नाही त्या संपूर्ण भागाला आम्ही स्पर्श करून पुढे जाणार. पण ह्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातला प्रत्येक शिवसैनिक सहभागी या प्रकारचं नियोजन आहे. शिवसेना निवडणुकीच्या तयारीमध्येच आहे. ऑक्टोबरला काल कोणीतरी आपल्या एका मंत्री महोदयाने सांगितलं की ऑक्टोबरला निवडणूक आहे, सप्टेंबरला आचारसंहिता लागेल आणि शिवसेनेनं अशा पद्धतीनं आपली तयारी सुरू केली आहे. संघटनात्मक बांधणी ही प्रक्रिया जी असते पक्ष बांधणी सतत सुरू असते, पण त्या बांधणीला चालना देणारे अशा प्रकारचे कार्यक्रम हे महत्त्वाचे असतात. देशभरामध्ये अशा प्रकारचे प्रमुख लोक जे महत्त्वाचे असतात ते आपापल्या राज्यामध्ये असे दौऱ्याने यात्रा करत असतात, लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगला मिळतो, संवाद साधला जातो. आदित्य ठाकरे यांची यात्रा त्याच पद्धतीची. ऑलरेडी जळगावचा दौरा असल्यामुळे दौरा हा उत्तर महाराष्ट्रात आहे, तो जळगावमधून सुरू झाला काय आणि पाचोऱ्यातून सुरू झाला काय? तो उत्तर महाराष्ट्रातून होतोय आणि जळगावमधून होतोय. एखाद्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो, पण जेव्हा तो मुख्यमंत्री होतो तेव्हा तो कुठल्याही पक्षाचा नसतो. पक्षाचं सरकार बनतो मग सरकार कोणत्याही पक्षाचं नसतं. पीक विभाग कंपनी एका सत्यात सहभागी नाही ना आमच्या, प्रायव्हेट कंपनी आहे, खासगी कंपनी आहे आणि असं कोणी असं कुठल्या घटनेत लिहून ठेवलं की सत्तेत असताना लोकांच्या प्रश्नावरती बोलायचं नाही म्हणून. आम्ही सत्तेत होतो तेव्हाही बोलत होतो, विरोधी पक्षात होतो तेव्हाही विरोधी पक्ष पुचकामी ठरला या महाराष्ट्रात, विरोधी पक्षाला लाज वाटली पाहिजे. हे असे प्रश्न विचारत आहे शिवसेनेला, ते बेशरम आहेत, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जाण नाही. जो विषय विरोधी पक्षानं लावून धरायला हवा होता, सोडवायला हवा होता, त्यासाठी सत्तेतल्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांना रस्त्यावर उतरावं लागतंय. विरोधी पक्ष हा कुचकामी आहे आणि म्हणून आज जे वाटात झाली आहे देशभरामध्ये आणि राज्यात विरोधी पक्षाची, त्याला सर्वस्वी जबाबदार विरोधी पक्षाची हे वैफल्य ही निराशा. महाराष्ट्रामध्ये युतीचा मुख्यमंत्री होता तेव्हासुद्धा आम्ही असे प्रश्न, बाळासाहेब ठाकरे होते तेव्हा, आम्ही असे प्रश्न आमच्या पद्धतीनं सोडवायचा प्रयत्न केलेला. सत्ता सत्तेच्या ठिकाणी असते, अनेकदा रस्त्यावरती उतरावं लागतं आणि शिवसेना आपला स्वभाव कधी बदलणार नाही. संसदेमध्ये त्या दिवशी जे आयुष मंत्रालय आहे ते आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी, सिद्धा, योगा असं ते मंत्रालय, ते मंत्रालय नव्याने निर्माण झालं. त्या मंत्रालयाचे काम हळूहळू चाललं. माझ्या म्हणण्याचे की जोरात चाललं जर मोदी स्वतः योगा करून त्याचा ब्रँच सुरू झाले आम्हाला तोपर्यंत योगा फार महत्त्वाचा वाटत नव्हता, तो रामदेव बाबापर्यंत मर्यादित होता. पण जेव्हा मोदी सगळे सरकार राज्यपालांसह राष्ट्रपतीसह जेव्हा योगा करायला लागले तेव्हा कळलं की त्या मंत्रालयाचं महत्त्व. जगभरात योगा डे आपण साजरा,
तुम्ही जर माझं भाषण मीडिया ऐकलं असेल तर तो जो दावा आहे आता माझा दावा नाही आहे. हरियाणामध्ये चौधरी चरण सिंग ॲग्रिकल्चरल इन्स्टिट्यूट ऑफ रिसर्च ही केंद्र सरकारची एक सगळ्यात मोठी कृषी संदर्भात शोध आणि संशोधन करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेच्या शोधांना मान्यता. जर आपण नेटवर जाणार, गुगलवर जाणार, तुम्हाला त्याविषयी माहिती तिकडल्या काही शास्त्रज्ञांनी हा शोध लावला आहे ते मला भेटले. मी त्यांना विचारलं की तुम्ही सध्या नवीन शोध काय लावला आहे कृषी क्षेत्रामध्ये, पोल्ट्री फार्म्स अमोक, तेव्हा त्यांनी म्हटलं की आम्ही सध्या आयुर्वेदिक अंडे. हे मी नाही काढलं, हे केंद्र सरकारची संस्था आहे. आयुर्वेदिक अंड्यावरती आपलं संशोधन पूर्ण झालेलं आहे आणि जे अंडे आम्ही निर्माण केले आहे सध्या त्याला आयुर्वेदाचा दर्जा भविष्यात मिळेल अशा प्रकारचं आमचं संशोधन आहे. हे त्या संस्थेतल्या शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. ते कोणालाही बरोबर घेऊ शकतात, ते ट्रम्पला सुद्धा बरोबर घेऊ शकतात. हे इंग्लंडमधला जो लेबर पक्ष आहे त्यांना बरोबर घेऊ शकतो, ते कोणाचाही टिकून घेऊ शकतो. त्यांनी कोणाला घ्यावा त्यांचा प्रश्न आहे. मुळात ते सगळे पक्ष आज कागदावर उरले, जमिनीवरती आहेत का नाही बघा. हे विषय यावर बोलण्याचे जो फैसला व्हायचा आहे ते तुम्हाला योग्य वेळी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये आम्हाला 145 उमेदवार ठरवायचे आणि दोघांना मिळून 288 ठरवायचे आहे आणि प्रत्येक उमेदवाराद्वारे आणि प्रत्येक जागा ही आम्ही युतीची मागणी अनुवाद आहे. चंद्रकांत पाटलाने काय केलं आहे ती नोंद आमच्याकडे असतेच. शिवसेना जागा मागेल का असं मला पाहू ना. जसं मगाशी आपण जळगावविषयी विचारलं तेच उत्तर आहे, होईल ना त्या संदर्भात. काही ठिकाणी मिठी मिठे सिटिंग आमदार आहे, काही ठिकाणी आमचे आहे ना असं नाही. काही ठिकाणी एकमेकांवरती तो हा आम्हाला द्या तो आम्हाला द्या, तिकडे ते बसून बैठका सुरू आहे, चर्चा होईल त्याच्यावरती आणि अत्यंत एक व्यवस्थित फॉर्म्युला समजून व्यवस्थित